Hello, welcome students, and today we discussions of our new contents, that is the dispersions of a light. ह्याच्या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं आहे रिफ्लेक्शन्स, रिफ्रॅक्शन अँड टोटल इंटरनल रिफ्लेक्शन इतकंपर्यंत आपण पार्ट 8 ह्याच्या अगोदरच्या लेक्चर्समध्ये आपण बघत आलेलं आहे. त्याचबरोबर आपण काही लेन्स मेकिंग इक्वेशन्स, लेन्स मेकर इक्वेशन्स वगैरे अशा वेगवेगळ्या पार्ट आपण ह्याच्या अगोदरच्या लेक्चरमध्ये बघितलं आहे. डिस्पर्शन इट इज द प्रॉपर्टी ऑफ द लाईट्स, आणि हे देखील एक लाईटची प्रॉपर्टी आहे. रिफ्लेक्शन कसं होत असते, रिफ्रॅक्शन कसं होत असते, या काही गोष्टी आपण ह्याच्या अगोदरच्या लेक्चरमध्ये डिस्कशन केलेलं आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहे डिस्पर्शन्स ऑफ अ लाईट. व्हॉट इज दिस डिस्पर्जन ऑफ लाईट? डिस्पर्जन्स ऑफ लाईट. अँड आजच्याच लेक्चरमध्ये आपण अनदर पार्ट एक बघणार आहे, दॅट इज प्रिझम. प्रिझम म्हणजे काय आणि प्रिझमची जी काही स्ट्रक्चर असते, त्याचबरोबर ही जी काही डिस्पर्जन्स आहे त्या प्रिझममध्ये कसं होत असते, या काही गोष्टी आपण या ठिकाणी स्टडी करणार आहे. डिस्पर्शन म्हणजेच इट इज द कलर फॉर्मेशन्स अँड डिफरंट अँगल्स तयार होत असते. ठीक आहे. ॲक्च्युली द कलर ऑफ द लाईट विल बी डिपेंड्स ऑन द फ्रिक्वेन्सी ऑफ दॅट लाईट्स. म्हणजे जी काही लाईटची वेव आहे त्या लाईटच्या वेवची फ्रिक्वेन्सीवर डिपेंड असते त्या लाईटची कलर्स. द कलर ऑफ लाईट्स इज डिपेंड्स ऑन द फ्रिक्वेन्सी ऑफ द लाईट, फ्रिक्वेन्सी ऑफ दॅट लाईट्स, अँड आल्सो द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ दॅट मटेरियल्स. एक मटेरियल्समधून आपण एखाद्या लाईट्स, पॉलिक्रोमॅटिक लाईट्सला बघत आहे, व्हाईट लाईट्सला आपण बघत आहे, तर त्या मटेरियल्समध्ये एखादा ग्लास स्लॅब असेल, डिफरंट कलरचा गॉगल्स असेल, डिफरंटचं एक गॉगल्स आहे, त्या गॉगलमधून आपण एक पॉलिक्रोमॅटिक लाईट्सला बघत आहे. आणि पॉलिक्रोमॅटिक लाईट्सला बघत असताना नंबर ऑफ कलर्स आपल्याला दिसत आहेत, जे काही रेड्स आहे, व्हायलेट्स आहे, येलो आहे, ॲज लाईक द रेनबो कलर्स सारखे. तर नंबर ऑफ कलर्स आपल्याला दिसत आहे इन दॅट मटेरियल्स, आपण त्या मटेरियल्समध्ये बघत असताना. अँड द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ दॅट मटेरियल्स इज ऑल्सो डिपेंड्स ऑन द फ्रिक्वेन्सी. आणि त्या मटेरियलची काही रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे, द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ दॅट मटेरियल्स इज ऑल्सो डिपेंड्स ऑन द फ्रिक्वेन्सी. देन ऑब्वियसली इन द डिफरंट कलर द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ दॅट मटेरियल विल बी डिफरंट असणार आहे. तर तेच आपण या ठिकाणी एक पॉईंट नोट करायचं आहे. देन फर्स्ट पॉईंट इज, दॅट इज द फर्स्ट पॉईंट, द कलर ऑफ लाईट. The color of light will be depends, the color of light will be depends the frequency of wave, the frequency of light waves, of that light waves. And refractive index of that mediums is also depends on the frequency. या दोन गोष्टी आपण कशावर डिपेंड आहेत, फ्रिक्वेन्सीवर. कुठली गोष्ट, कलर आणि त्याचबरोबर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. देन the different colors are makes the different refractive index, or all each colors having different refractive index. Then each color having different refractive index, that is different n. Then the color is depends upon the frequency, and refractive index is also depends on the frequency. Then each colors having the different refractive index. तर आपण बघत आहे डिस्पर्शन ऑफ लाईट बघत असताना याचं काही या गोष्टींचा काय संबंध आहे असा नाही आहे. तर आपण थोडीशी बेसिक पासून स्टार्ट करणार आहे. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आपण बघितलेला आहे, त्याचबरोबर लाईट ऑफ द कलर ऑफ द लाईट्स इज डिपेंड्स ऑन द फ्रिक्वेन्सी ऑफ द लाईट्स. आणि त्याचबरोबर आता डिस्पर्शन बघत असताना डिस्पर्शन काय करते, कलर प्रोड्यूस करण्याची जी काही प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीला आपण डिस्पर्शन म्हणत असतो. ठीक आहे. या ठिकाणी लेक्चरच्या स्टार्टलाच कळलं की डिस्पर्शन ऑफ लाईट म्हणजे काय. ॲज द रिझल्ट ऑब्लिकली द इन्सिडेंट रे डू मेक्स द अँगल इन अ डिफरंट ऑफ ईच कलर्स, different of each color म्हणजे refracted ray different of each colors, and they separated or dispersed as they traveling up different directions.
प्रत्येक कलरचं रिफ्रॅक्टेड अँगल वेगळं असतं एकाच इन्सिडेंट रे, म्हणजे पॉलिक्रोमॅटिक लाईट जे काय आपण व्हाईट लाईट बघत असतो, व्हाईट लाईट इन्सिडेंट रे एकच आहे. एका मीडियममधून आपण काय केलं आहे, एक अनदर मीडियम आपण आपल्या समोर आणलेलं आहे, दॅट इज गॉगल्स किंवा कुठलाही ग्लास स्लॅब आहे. आणि त्यामध्ये आपले डिफरंट कलर दिसत आहे. डिफरंट कलर हे एकाच जागी नाही तर वेगवेगळ्या पण थोडंसं स्प्रेड आउट झाल्यासारखे डिफरंट कलर दिसत आहेत. तर ती डिफरंट कलर म्हणजे त्या प्रॉपर्टीला, त्या फिनॉमिनला म्हटलं जातं डिस्पर्शन. त्याला अँग्युलर डिस्पर्शन असे म्हटले जाते. As a result, definitions, as a result, the angle incident ray, the incident ray makes different refracted angle of each color and the incident ray makes the different refracted angle of each colors, then for each colors, then and the separated some distance and separated some distance, separated or dispersed, separated some distance from the incident rays, separated some distance, जे काही रिफ्रॅक्टेड अँगल आहे ते सेपरेट होतं सम डिस्टन्सनं. अँड दिस फिनॉमिना इज कॉल्ड डिस्पर्स्ड. ह्याला सेपरेटला काय म्हटलं जातं, डिस्पर्स्ड म्हटलं जातं. डिस्पर्स्ड. This phenomena is called angular dispersions. Angular dispersions. It is the angular dispersions of that incident rays. Angular dispersion, it is the property to makes the light. The result, the incident ray makes the different refracted angle of each colors and separated some distance, that is dispersed. This phenomena is called as angular dispersions. A polychromatic lights, in polychromatic beam of the light, that is bunch of the incident rays, bunch of the different color are incident on the parallel plane transparent slab and emerged beams of the colors is separate out. म्हणजे काय होत असतं, कन्सिडर करा की एक लाईट आहे, एक ट्रान्सपरंट मीडियम्स आहे. दिस इज द वन ऑफ द ट्रान्सपरंट ग्लास स्लॅब्स. ओके, दिस इज द ग्लास स्लॅब आहे. त्याचबरोबर या ठिकाणी एक अँगल ऑफ इन्सिडेंट येत आहे, दॅट इज द पॉलिक्रोमॅटिक लाईट्स. पॉलिक्रोमॅटिक लाईट यामधून येत आहे. तर पॉलिक्रोमॅटिक लाईट ए डायरेक्टेड, इट इज अ इक्वल डिस्टन्स. हे म्हणजे काय आहे, असं एक सरळ डिस्टन्सनं जायला पाहिजे. बट एक ट्रान्सपरंट मिडियम, दिस इज द व्हॅक्यूम मिडियम आहे, कन्सिडर करा व्हॅक्यूम मिडियम. अँड दिस इज बी डिफरंट. हे काय होणार आहे, अँगल ऑफ डिस्पर्शन आहे. इतका मोठा अँगल नाही आहे, बट काय होणार आहे, थोडासा अँगल ऑफ डिस्पर्जन होणार आहे. दिस इज फॉर्म द डिफरंट लाईट, दॅट इज अ रेड लाईट अँड दिस इज द वायोलेट लाईट. दॅट इज V इज अ वायोलेट लाईट अँड R इज अ रेड लाईट. अँड दिट इज अँगल ऑफ डेविएशन्स. या दोन्हीमध्ये जे काही अँगल असणार त्याला काय म्हटलं जातं, अँगल ऑफ डेविएशन्स. दिस इज द अँगल ऑफ डेविएशन्स. अशा पद्धतीने काय होणार, थोडीशी चेंजेस. म्हणजे दिस इज द ॲक्च्युअली वेन ए पॉलिक्रोमॅटिक लाईट, polychromatic light rays or incident ray are entered or incident
on the surface of a transparent glass slab of a transparent medium of transparent slab and they makes number of refracted rays and the angle of between them is emerged beams. आणि त्याचबरोबर ही जी काय आहे इट इज एमर्ज्ड बीम्स असणार आहे, डबल रिफ्रॅक्शन्स, आणि हे काय परत एक एमर्ज्ड बीम्स, आणि इट इज बोथ आर पॅरलल्स and it is the parallels. हे दोन्ही कशा आहेत, पॅरलल असणार आहे. and what happens, the lateral dispersion is, what is the lateral dispersion? lateral dispersion म्हणजे जी काही मेजरमेंट असणार, इट इज अ परपेंडिक्युलर मेजर ऑफ द एमर्ज्ड रेज. हे एमर्ज्ड रेज आहेत, इट इज नॉट एक्झॅक्टली अशा पद्धतीने हे काय झालेत, एमर्ज झालेत असं कन्सिडर करायचं आहे. ठीक आहे, दिस इज द एमर्ज झालेलं आहे. ठीक आहे, इट इज पॅरलल एमर्जन्स. अशा पद्धतीने एमर्ज झालेत. आणि लॅटरल डिस्टन्स डिस्पर्शन म्हणजे जी काही डिस्टन्स असणार आहे, दिस इज द डिस्टन्स, या दोन मध्ये जी काही डिस्टन्स असणार त्याला म्हटलं जातं लॅटरल डिस्पर्शन्स ऑफ द लाईट. लॅटरल डिस्पर्शन ऑफ द एमर्ज्ड रेज on the incident rays. That is, the lateral dispersion is measured the perpendicular distance from between the directions of incident ray and direction of emerged rays. Direction of incident ray जे काही मी डॉटेड डायरेक्शन लाईन काढलेला आहे, इट इज इन्सिडेंट रेज डायरेक्शन्स आहे, इट इज द इमर्ज्ड रेज. दॅट इज consider this is the red color rays and this is the violet, and this distance is called as L of R and this is the L of V. Lateral dispersions of the red color and lateral dispersion of the violet colors. अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, एक दोन गोष्टी या ठिकाणी स्टडी केलेला आहे. तर फर्स्ट टाइम एका मीडियममधून दुसऱ्या मीडियम जात असताना लाईट काय होत असते, लाईट रिफ्रॅक्टेड होत असते. आणि त्याचबरोबर एक ग्लास स्लॅब ठेवलेला आहे आणि आपण स्टडी केलेला आहे, डबल रिफ्रॅक्शन स्टडी करत आहे. डबल रिफ्रॅक्शन, दिस इज इन्सिडेंट रे, दिस इज रिफ्रॅक्टेड अँड दिस इज द इमर्ज्ड रे. वी आर स्टडी इन द प्रिव्हियस इयर्स. लहान असताना आपण काही गोष्टी या सगळ्या गोष्टी शिकलेल्याच आहेत. तर एका ग्लास स्लॅब आपण ट्रान्सपरंट ग्लास स्लॅब या ठिकाणी ठेवलेला आहे. एक इन्सिडेंट रेज ट्रॅव्हल्स करत आहे. ते ट्रॅव्हल करत असताना नंबर ऑफ रिफ्रॅक्टेड डिफरंट रिफ्रॅक्टेड अँगल्स हे प्रोड्यूस करत असतात आणि ते डिफरंट रिफ्रॅक्टेड अँगल्स हे वेगवेगळ्या कलरसाठी असतात. ठीक आहे, या ठिकाणी बघितलेलं आहे, हे रेडसाठी आहे, हे व्हायोलेटसाठी आहे. आणि दोन वेगवेगळे रिफ्रॅक्टेड अँगल्स आहेत ते किंवा रिफ्रॅक्टेड रेज आहेत, ते प्रोड्यूस डिफरंट रिफ्रॅक्टेड अँगल ऑफ रिफ्रॅक्शन्स अँड दे मेक्स द नंबर ऑफ कलर्स, म्हणजे वेगवेगळे कलर्स या ठिकाणी तयार होत असतात. त्याचबरोबर जे काही पॅरलल रेज आहेत, इट इज द पॅरलल रेज आर इमर्ज्ड रेज, दीज आर इमर्ज्ड रेज. देन द नॉर्मल विल बी ड्रॉन द परपेंडिक्युलर, अशा पद्धतीने नॉर्मल असणार आहे. ठीक आहे, आणि नॉर्मल सोबत तयार केलेला इन्सिडेंट रेनं त्या अँगलला काय म्हटलं जातं, अँगल ऑफ इन्सिडेंट. द incident ray R makes the angle with the normal, this angle is called as incident angle. Another is angle of refractions, and refracted ray R makes the angle with the normal, this is called as a refracted angle of refractions. Then आपण या ठिकाणी स्टडी करणार प्रिझम म्हणजे काय असतं. आता डिस्पर्शन्स ऑफ अ लाईट या ठिकाणी बघितलं, द कलर ऑफ अ डिफरंट लाईट विल बी डिपेंड्स ऑन द फ्रिक्वेन्सी ऑफ द लाईट्स अँड refractive index of that medium is also depends on the frequency of the light. Each colors having the different refractive index. Okay, each colors having the different refractive index or different refractive index for the different colors. As a result, the incident ray R makes the different refracted angles. Incident ray R makes the different refracted angle when they traveling from one medium to another mediums. या ठिकाणी लिहायला पाहिजे, थोडंसं सेंटेन्स ऍड करायचं आहे. they traveling when they traveling and separated some distance, म्हणजे काय होतं, separated some distance, this distance is called as angle of dispersions, and this phenomena is called as angular dispersions. The polychromatic light
वगैरे अशा polychromatic light are incident on the surface of the transparent slabs and they makes the refracted ray are different and different in colors. And lateral displacement, lateral dispersion is measured the perpendicular distance between the directions of incident ray and the directions of emerged ray, and it is easily detectable. आणि ही जी काय आहे easily detectable आहे. काय detectable आहे? lateral dispersion it is easily detectable because it is a large, हे काय असणार आहे? large असणार आहे. ठीक आहे. lateral displacement it is easily detectable because it is a large and due to the large incident angle. कशामुळे आहे? आणि त्याचबरोबर इन्सिडेंट अँगल देखील कसं असणार आहे? लार्ज असणार आहे. देन द नेक्स्ट कंटेंट इज प्रिझम. दॅट इज द प्रिझम. प्रिझम म्हणजे काय आपण बघितलेलं आहे, लॅबमध्ये बघित असतो, त्याचबरोबर काही वेगवेगळ्या ठिकाणी आपण बघितलेलं आहे. ॲक्च्युली जास्तीत जास्त मॅक्झिमम आपण प्रिझम हे लॅबमध्येच बघत असतो. प्रिझम इट इज द मेनी व्हरायटीज ऑफ द popular variety of prism is 3 rectangular surface are forming a triangles. म्हणजे 2-3 रेक्टँग्युलर सरफेस असतात प्रिझम तयार करण्यासाठी. दिस इज द प्रिझम आहे असं कन्सिडर करा. म्हणजे हे एक रेक्टँग्युलर सरफेस आहे, हे एक रेक्टँग्युलर सरफेस आहे, आणि जे काही बेसमेंट आहे खाली देखील अशा पद्धतीने हे एक रेक्टँग्युलर सरफेस आहे. 3 वेगवेगळे डिफरंट रेक्टँग्युलर सरफेस मिळून एक ट्रायंगल तयार करतात, आर फॉर्मिंग आर ट्रायंगल्स. अँड जे काही 2 अशा एक स्लॅबवर, दिस इज वन ऑफ द प्लेन्स आहे. ठीक आहे, हे एक प्लेन आहे असं कन्सिडर करा, आणि प्लेनवर काय केलेलं आपण प्रिझम या अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. तर जे काही 2 डिफरंट सरफेस असतात अशा पद्धतीने डिफरंट सरफेस आणि खालचं काय केलेलं आहे ठेवलेलं आहे. तर 2 सरफेसेस आर टेकिंग द पार्ट ऑफ रिफ्लेक्शन, आणि जे काय करतात इकडं लाईट येतं इकडे जातात. 2 डिफरंट सरफेसेस आर टेकिंग द पार्ट्स ऑफ द रिफ्रॅक्शन अँड दिस अँड अनदर वन इज अ बेसिस नॉन इन्व्हॉल्विंग, म्हणजे यामध्ये जे काही इन्व्हॉल्व होत नाही, रिफ्रॅक्शनमध्ये इन्व्हॉल्व होत नाही, त्याला म्हटलं जातं बेस ऑफ द प्रिझम्स. फर्स्ट काय म्हटलं जातं? पॉप्युलर व्हरायटीज ऑफ प्रिझम इज 3 रेक्टँग्युलर सरफेस, रेक्टँग्युलर surface or makes a triangle or makes a triangle. 3 रेक्टँग्युलर सरफेस एक ट्रायंगल तयार करत असतात. त्याचबरोबर 2 takes a part, 2 surface are taking part, 2 surface are takes part the part of refraction, the part of refractions, and another one non-involving surfaces is called as base of the non-involving surface is called as base. Non-involving surface is called base. काय असणार आहे? बेस असणार आहे. म्हणजे जे काही सरफेसवर ठेवलेलं आहे त्यास जे खालचे असणार ते बेस असणार आहे. त्याचबरोबर इट इज अ परपेंडिक्युलर सरफेसेस, द परपेंडिक्युलर सेक्शन्स ऑफ अनदर, हे बेस आहे. ठीक आहे, इट इज अ बेस आहे. अँड परपेंडिक्युलर सेक्शन्स ऑफ द प्रिझम आर कॉल्ड ॲज द प्रिन्सिपल सेक्शन्स ऑफ द प्रिझम. प्रिन्सिपल सेक्शन म्हणजे काय? द परपेंडिक्युलर सेक्शन्स ऑफ द प्रिझम्स. perpendicular section to the base of the prism, the base of the prism is called principal sections. Principal sections.
प्रिन्सिपल सेक्शन म्हणजे काय, बेस म्हणजे काय, त्याचबरोबर किती पार्ट्स असतात, किती सरफेसेस असतात, किती सरफेस कसे असतात, कुठले सरफेस काय प्रोड्यूस करत असतं, आपण आजच्या लेक्चरमध्ये या काही गोष्टी या ठिकाणी स्टडी केलेल्या आहे. तर या ठिकाणी मी एक प्रिझम ड्रॉन करतो आहे. ठीक आहे, प्रिझम एक ट्रायंग्युलर पार्ट आहे. इट इज नॉट टू ड्रॉन इझिली इन अ 3D आणि 3Dची देखील आपल्याला या ठिकाणी गरज नाही आहे. तर रिफ्रॅक्शन्स होत असताना नंबर ऑफ कलर्स तयार होत असते. ठीक आहे, इट इज इन्सिडेंट रे. हे आहे इन्सिडेंट रे. त्याचबरोबर अनदर इज अ रिफ्रॅक्टेड रे अँड दीज आर दी इमर्ज्ड रेज. अशा पद्धतीने. अँड दिस अँगल इज अँगल ऑफ डेविएशन्स. अँगल ऑफ डेविएशन्स. Angle of deviations. Angle of deviation that is emerged ray, refracted ray, incident ray. त्याचबरोबर आता आपण बघायचं आहे अजून एक जर प्रिझम या ठिकाणी मी ड्रॉन केलेला आहे. वन ऑफ द रेक्टँगुलर ट्रायंग्युलर पार्ट. हे काय असणार आहे, इन्सिडेंट रेचा ॲक्च्युअल पार्ट. इट इज एक पाथ असणार ॲक्च्युअल पाथ. जेव्हा आपण एका इन्सिडेंट किंवा प्रिझम साईडला काढल्यानंतर हे इन्सिडेंट रेचा ॲक्च्युअल पाथ असणार आहे. तर रिफ्रॅक्ट झाला, दोन वेगवेगळे कलर्स या ठिकाणी तयार होतात. तर इट इज पॅरलल आहे असं कन्सिडर. कारण ही जी काही असणार आहे इट इज अ लॅटरल आर अँड लॅटरल डिस्पर्शन ऑफ व्ही. लॅटरल डिस्पर्शन ऑफ आर अँड लॅटरल डिस्पर्शन ऑफ व्ही. अशा पद्धतीनं आपण काय बघितलेलं आहे, प्रिझम बघितला आहे. त्याचबरोबर डिस्पर्शन्स ऑफ अ लाईट बघितला आहे. डिस्पर्शन ऑफ अ लाईटमध्ये एक छोटेसे पार्ट आपण बघितलं. छोटासा पार्ट म्हणजे काय की अँगल तयार होते. इमर्ज्ड अँगल तयार झाल्यानंतर जे काही कलर्स फॉर्मेशन्स होत असते हे डिफरंट अँगलमध्ये डिफरंट कलर तयार होत असते. आणि अँगल ऑफ डेविएशन्स, डिस्पर्शन्स अँगल्स अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी स्टडी केलेल्या आहे. तर यामध्ये रिव्हिजन करण्यासारखं काही पार्ट्स नाही आहे. बट the results, the incident ray makes the different refracted angle when refracted angle of each colors for each colors when they traveling of the lights and separated some distance, dispersed distance, and this phenomena is called as angular dispersions. आणि त्याचबरोबर आपण बघितलं पॉलिक्रोमॅटिक लाईट्स एकामधून पास केल्यानंतर एका ग्लास स्लॅबमधून पास केल्यानंतर अशा पद्धतीने आपण काही वेगवेगळ्या गोष्टी बघितल्या. लॅटरल डिस्पर्शन बघितलं आणि लॅटरल डिस्पर्शन कसं मेजर केलं जातं. परपेंडिक्युलर्स, the lateral dispersions measure the perpendicular distance between the directions of incident ray and directions of emerged ray. Direction of incident ray and direction of emerged ray. म्हणजे हे परपेंडिक्युलर जी काही डिस्टन्स असणार आहे या परपेंडिक्युलर डिस्टन्सला म्हटलं जातं लॅटरल डिस्पर्जन्स. त्याचबरोबर प्रिझम बघितलं. पॉप्युलर व्हरायटीज ऑफ द प्रिझम इज 3 रेक्टँग्युलर सर्फेसेस अँड फॉर्म द ट्रायंगल्स अँड 2 सर्फेसेस आर taking the part of the refractions and non-involving part is called as the base of the prism. Then the perpendicular part of the another perpendicular sections to the जे बेसला परपेंडिक्युलर सेक्शन असतात त्या सगळ्या परपेंडिक्युलर सेक्शन्सला म्हटलं जातं प्रिन्सिपल सेक्शन्स ऑफ द प्रिझम. आणि आपण काय बघितलं, डेविएशन्स, अँगल ऑफ डेविएशन्स बघितलं आहे. त्याचबरोबर लॅटरल डिस्पर्जन बघितला इन द प्रिझम फॉर्म. तर छोट्याशा डायग्राममध्ये आपण काय बघितलं या सगळ्या गोष्टी आपण बघायचा प्रयत्न केलेला आहे. तर अँगल ऑफ डेविएशन्स इन द नेक्स्ट पार्टमध्ये आपण थोडंसं डिटेलमध्ये बघायचं आहे.